डा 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 वाट ही धोक्याची तुझ्या माझ्या प्रेमाची झाली कहाणी सुरू. कोणीतरी म्हणायचं गरीब कुटुंब आहे, पॅन्टला ठिगळ लावलेला असेल किंवा अंगठा तुटलेला असेल चपलेचा, त्याची गरिबी नाही वाटायची, कारण हातामध्ये कुसुमाग्रजांचा रसयात्रा असायची. भूमिका घेतली आईने की माझा मुलगा केवळ जिल्हा परिषदेत क्लार्क नाही होणार, तो प्राध्यापकच होणार. वडिलांनी त्यांच्या जागेवर आणण्यासाठी जो नोकरीचा फॉर्म लावतो तो आईने फाडून टाकला. आणि दिदी जिथे रियाज करायच्या, जिथे मास्टर दीनानाथची वीणा आहे, शेजारी स्वामी विवेकानंदांचं चित्र आहे, त्या खोलीमध्ये बसून मला गाणं लिहायची संधी मिळाली. पाऊस पहिला जणू कानूला बरसून गेला बरसून गेला, तेथे उरले फक्त चित्र पिता नसलेल्या पुत्रासारखे, गलबलून गेला जीव त्या चित्राची झाली की. माझ्या वडिलांनी मला बालपणी अतिशय उत्तम चरित्र आणून दिली. या चरित्र वाङ्मयाचा खूप मोठा परिणाम झाला. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत तुमचं या आजच्या या विशेष मुलाखत सत्राच्या दुसऱ्या भागामध्ये. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ गीतकार, ज्येष्ठ कवी, ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण दवणे सर. सर, तुमचं स्वागत. सर, जसं मी मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की अनेक दिग्गजांसोबत तुम्ही, महेश कोठारे असतील, आताच्या पिढीचे असतील, निर्माते असतील, दिग्दर्शक असतील, अशा सोबत तुम्ही काम केलं. पण त्याआधी मंगेशकर कुटुंबीय, भारतरत्न लता दिदी त्यांच्यासोबतचा तुमचा अनुभव, हृदयनाथ मंगेशकर असतील, ह्या सगळ्या कुटुंबियांचा तुम्हाला कशा पद्धतीनं एक मार्गदर्शन तुम्हाला लाभत गेलं, त्यांच्याबरोबरच्या काय आठवणी आहेत, काय सांगाल? प्रत्येक कवीचं एक स्वप्न असतं. माझंही ते स्वप्न आता होतं म्हणतो मी, की आपल्या 2 ओळी तरी दिदीने गाव्यात, त्यांच्या त्या स्वर्गीय कंठातून काहीतरी शब्द माझे घुमावेत. मी कुठेही जरी गेलो प्रार्थना करायचो. म्हणजे मी जेव्हा गोमंतकात आलो त्या काळात, आणि श्री मंगेश असतील, शांतादुर्गा, मी एकच प्रार्थना करायचो, हे देवते दीदींनी माझं एक तरी गाणं गाऊ दे. तर ही प्रार्थना स्वप्न होतं माझं अक्षरशः. कारण त्या दिग्गज कवींना घेऊनच ते गाणं करायच्या, हृदयनाथ मंगेशकरांचं संगीत, आणि फार मोठमोठे कवी त्यांना मिळायचे. मी कोण नवीन काही असतं. पण त्याचं श्रेय मीनाताई मंगेशकरांना आहे, की उषा मंगेशकरांचा एक अल्बम करायचं ठरलं, आणि अनिल मोल्यांनी माझं नाव सुचवलं. एक नवा कवी आहे, तरुण मुलगा आहे, तुम्ही जरा त्याला बघा प्रयत्न करून. तर त्यांनी काही माझं नाव नसेल ऐकलं मीनाताईंनी वगैरे, पण मला त्याची माझी गीतं घेऊन बोलवलं. तर मी एक चांगल्या मनातल्या शब्दांची काही कविता घेऊन त्यांच्याकडे गेलो. गेले उडून रावे फांदी सहेल कावे, आता कळ्या फुलांनी सांगा कसे फुलावे, अशी किंवा काही भक्तिगीतं केली. पंढरी पायरी हाच देह भावा, तिथे हो विसावा घेई विठू. आणि उषाताईंना फारच गाणं आणि काव्य याच्याविषयी मर्मण हे कळतं. मी ते उषाताईंना ती गाणी आवडली. पण ते सगळं करताना प्रभुकुंजात काही गाणी त्यांना नवीन पण माझ्याकडनं हवी होती. बरोबर. तर माझं भाग्य ऋषिकेश आहे की त्या निमित्ताने मी प्रभुकुंजामध्ये गेलो, आणि दिदी जिथे रियाज करायच्या, जिथे मास्टर दीनानाथची वीणा आहे, शेजारी स्वामी विवेकानंदांचं चित्र आहे, त्या खोलीमध्ये बसून मला गाणं लिहायची संधी मिळाली. पाऊस पहिला जणू कानूला बरसून गेला बरसून गेला. तर हा एक प्रवास सुरू झाला. आणि पुन्हा सातत्य, साधना, नंतर वेगवेगळ्या प्रकारे थांबायची तयारी. म्हणजे 5ही मंगेशकरांबरोबर मी विविध निमित्ताने संवादी झालो. म्हणजे पंडित हृदयनाथ मंगेशकरांबरोबर मला 2च गाणी लिहायची संधी मिळाली, कारण मुळातच त्यांनी नंतरच्या काळात कमी काम केलं. पण त्यांच्याबरोबर निवेदनं मी केली. भावसरगम या कार्यक्रमाला मी, त्या निवेदनाचा सुद्धा काहीतरी एक किस्सा आहे, काहीतरी एक गोष्ट आहे. अरे गोष्ट म्हणजे अशी की मी गेलो होतो कार्यक्रम ऐकायला त्या ठिकाणी, आणि अंगात माझ्या 2.5-3 ताप होता. पण मी म्हटलं की हृदयनाथाचा कार्यक्रम सोडायचा नाही, म्हणून त्या 10,000च्या गर्दीत मी पहिल्या रांगेत रसिक म्हणून गेला होता. रसिक म्हणून, अंगावर शालगा होती, तर ताप होता म्हणून, थंडी होती चिकार, ही गर्दी. तेवढ्यात आले उषाताई होत्या कार्यक्रमाला गायला, सगळी अफाट गर्दी. आणि ध्यानी मनी नाही काय नाही, एकदम हृदयनाथाने जाहीरच केलं, रसिक हो,
आज आमचे नेहमीचे निवेदक आहेत ते काही कारणाने आलेले नाही आहेत. तर आजच्या कार्यक्रमाचं निवेदन पहिल्या रांगेत बसलेले प्रवीण दवणे करतील. मी इकडे तिकडे बघायला लागलो. डोंबिवलीकर श्रोतांना कळे ना टाळी वाजवावी की वाजवू नये, कारण ते दुसऱ्या तर कोणातरी ऐकायला आले होते आणि आपल्याच घरातला गावातला माणूस. त्यांना आनंद झाला असेल, पण काळजी पण वाटली. मी म्हटलं मी कसं काय निवेदन करणार, तिथून बोलतोय. यायचं म्हणे आदेश प्रेमाचा. आणि मी अनेक ठिकाणी असं लिहिलंय, बोलतो पण की ताप होता पण मला तिथे घाम फुटला. तिथे हातात त्यांनी माईक दिला, बोला. अरे बोला काय, काहीच विचार नाही केलेला. स्टेजच्या पायऱ्या चढ जेवढा होता तेवढाच वेळ मिळाला. 4 पायऱ्यांना 4 सेकंद किंवा 40 सेकंद. पण सांगू, क्रिएटिव्ह किंवा जो सर्जनशील माणूस आहे त्याच्यावर नेहमी प्रतिकूलता कोसळली पाहिजे. आपला कस कळण्याचे काही वेळा असतात आणि ते पाहिजे. माझं भाग्ययोग होता आणि मी अचानक पहिलं वाक्य उच्चारलं, काहीच माहिती नाही मला, आणि सुरुवातच मी केली. मंगेशकर हे आडनाव नाही, तो एक मंत्र आहे. मंगेशकर हे आडनाव नाही, तो एक मंत्र आहे. परमेश्वराला जेव्हा जेव्हा या जगात उतरावंसं वाटतं तेव्हा तो मंगेशकरांच्या गळ्याचा जिना करून खाली उतरतो. टाळ्या. उत्स्फूर्त होतो. काही नाटक नव्हतं केलेलं, ठरलेलं नव्हतं. मला तरी काय माहिती होतं मी कोण. तेव्हा मला कळलं की बोलविता धनी वेगळ्याची. खरंच आहे म्हटल्याप्रमाणे संतांनी तुकयांनी खरंच वेगळ्याची असतं. टाळ्या वाजवल्या ना, तो मला वेळ मिळाला पुढचं वाक्य बोलायला, विचार करायला. मुंबईचे लोक समुद्रावर फिरायला जातात. आज डोंबिवलीला समुद्रच फिरायला आलाय. तो समुद्र खाऱ्या पाण्याचा आहे, पण हृदयनाथ नावाचा समुद्र गोड्या गाण्याचा. आणि अशी दाद. मग सूर लागला. पुढची 2-3 गाणी मला सांगायचे, मग कुठले, वेगळाच अनुभव होता. आणि इतकं कौतुक केलं उषाताईंनी, बाळासाहेब म्हणजे हृदयनाथ मंगेशकरांनी, की काहीच तयारी नाही. हा इतकं वेगळं बोलला. आणि असा मग तुमचा जवळजवळ 350च्या वर काहीतरी. मी खूप कार्यक्रम केले. शेवटी त्यांनी माझा सन्मान पण केला, खास भावसरगम कार्यक्रमाचा निवेदक म्हणून. आणि माझ्या आधी कोणी कोणी केली होती निवेदनं माहिती आहे, म्हणजे पाडगावकर, वपू काळे यांनी केली होती. आणि त्या रांगेत मला ती संधी मिळाली. आशाताईंबरोबर मी अनेक चित्रपटांना गाणी लिहिली. दिग्गज गायिका, दीदींच्या इतक्याच त्या थोर. आणि खरं तर माझ्या मते त्यांनाही भारतरत्न मिळायला पाहिजे, इतक्या त्या थोर. तर अनेक गाणी. पण ते करताना माझ्या लक्षात आलं काव्याची त्यांना केवढी ओढ आहे. जीवलगा नावाच्या चित्रपटाला नवीन नायिका असणार होती, तिच्यासाठी गाणं गायचं होतं. 18 वर्षाच्या मुलीसाठी आशाताई गाणार होत्या 60व्या वर्षी. आणि तो कॉल होता, जीवलगा पुढचे ओळ आहे काहीतरी ती, साजना साधही ऐकना जीवलगा, अशी ती साध. आशाताई बोलल्या महेशजींना, महेश कोठारेचं दिग्दर्शन, कोण नायिका आहे. अरे नवीन आहे पोरगी, नवीन मुलगी आहे, तिला आणा, बोलवा. त्याला कळे ना. त्या मुलीला, त्या हिरोईनला, नव्या मुलीला बोलावलं आणि तिला सांगितलं बसून, जीवलगा म्हणून दाखव, बोल. आणि त्या बघत राहिल्या आणि नंतर गायल्या त्या. मी विचारलं त्यांना नंतर चहा पाण्याच्या वेळेला, असं ते का बोलवलं मुलीला, काय म्हणजे आतापर्यंतच्या सगळ्या ज्या हिंदी मराठी हिरोईन्स त्या मला माहिती आहे, ती मुलगी माहिती नव्हती. मी किती जीवलगाला तोंड उघडायचं म्हणजे तिला ते उपयोगी पडेल, कळलं. पडद्यावर तिला शूटिंग करताना, काम करताना जीवलगा मी वेगळं उच्चारलं आणि तिचे ओढ वेगळे उघडले तर मग तिच्या बोलण्याची पद्धत मी टिपून घेतली. आता मी तिच्यासारखं गायले. हे मी शिकलो. उषाताई, मीनाताई याकडून मी आजही शिकतोय. खूप आधार दिला माझ्या लोकांचा. आठवणी म्हणजे काय, इतक्या आठवणी की तुम्ही म्हणाल की हा एक वेगळा कार्यक्रम होऊ शकतो. स्वरमंगेश माझं पुस्तकच आहे या नावाचं. खूप आहेत, म्हणजे मला दिलासा दिला खूप. माझी आई जेव्हा निसर्गाधीन झाली, तेव्हा घरी गेली, तेव्हा साक्षात मला मीनाताईंचा, लता दिदींचा फोन आला. त्या बोलल्या, अहो काळजी काय करता, तुमची एक आई गेली असेल पण प्रभुकुंजात 4 आया बसल्यात. याच्यावरून दुसरं काय पाहिजे, काय पाहिजे. म्हणजे काय म्हणतात त्याला, गायक म्हणून ते जगत विख्यात आहेत ते सांगायला काही मी नको,
पण मी जे माणूस पण जे अनुभवलं आणि आज मला बरं वाटतं की गोमंतकात म्हणजे तुम्हाला आणखी गंमत सांगतो मी, ही कुठेच सांगितलेली नाही मी आपल्याच प्रेक्षकांसाठी की जेव्हा जेव्हा मी त्यांचं जे कुलदैवत श्री मंगेश, त्यांच्या लेटर हेडवर पण श्री मंगेश श्री कृष्ण असं लिहिलेलं आहे, असं नाही तो कुलदैवत होतं मंगेशकरांचं. तर मी जेव्हा जेव्हा दर्शनाला यायचो तेव्हा तेव्हा मी मंगेशाच्या श्री मंगेशाच्या गाभाऱ्यातून मंगेशकरांना फोन लावायचो. किती छान. आणि मी म्हटलं, मीनाताई म्हणतो, मीनाताई देवाजवळ बोला, मग तो तिथून प्रार्थना करायची आणि ते मग देव ऐकायचा. मी म्हणायचो, मीनाताईला काय प्रार्थना केलीत, काय मागितलं देवाकडे, त्या एकच म्हणायच्या, माझ्या दिदीला सुखरूप आयुष्य दे, तिचा आजार पण जाऊ दे. दरवेळेला म्हणजे काय म्हणतात त्याला ना की इतकं भावंडांचं प्रेम एकमेकाचं घट्ट आणि पुन्हा या गोमंतकाच्या भूमीचं नातं हे मी करायचो. माझ्या आईला जसा मी फोन करायचो ना, आई चल इकडे आलोय खंडोबाला, आई आलोय अंबाबाईला, बोल फोन करून. आयाच आहेत त्या माझ्या. माझ्या पुस्तकात अर्पण पत्रिका पाऊस पहिल्याची मी त्यांनाच अर्पण केले. तर कधी आयांनी कान पिळला? अरे बापरे, कान पिळला म्हणजे त्यांचं कान पिळणं म्हणजे फार सुरेल आहे, फार आहे. म्हणजे एक दोनच त्याचे मी अनुभव सांगेन की गाणं लिहायचं होतं पाऊस पहिला, त्यामध्ये ध्वनिमुद्रणाच्या वेळेला रेकॉर्डिंगच्या वेळेला मी लिहिलं होतं गाण्यात, रंग निळा हा अंधार आला, गंध लाभला गंधाराला, आठवणीना उसवून गेला, पाऊस पहिला बरसून गेला. उषा त्यांनी भर रेकॉर्डिंगमध्ये बोलवलं, प्रवीण निळा हा मधला हा मला खटकतो. आता इतक्या वेळ रिहर्सल केली होती पण खटकला नव्हता. एकदम त्यांना तो जागे असतात ना सतत निर्मितीचा प्रवास. बरोबर. म्हटलं मग अंधाराला रंग निळाच पाहिजे, कारण कृष्णाचा रंग निळा, निळाच रंग द्या मला, पण निळा हा नको. सगळे वादक थांबलेत. तेव्हा काही डबिंग वगैरे नव्हतं, लाईव्ह गायचे. मग मी लिहिलं, रंग निलायम कसा वाटतो, रंग निलायम म्हणे निलायम आहे पण 4 अक्षरे नको म्हणे. निळा हा 3 अक्षर आहेत ना, 3च अक्षर निळा रंग पाहिजे, निलायम नको म्हणे. आणि म नको, तो म मला आकार पाहिजे. रंग निळ्याला किती शब्द असणार, निळा हा निलायम नाही. काय करायचं, स्ट्रेस आला असं, ताण आला पाहिजे कलावंताला. ज्या कलावंत आयुष्यात ताणच येत नाही त्याला निर्मिती होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. ताण आलाच पाहिजे. आपण क्रिएटिव्ह ताण आहे, ही काही मानसिक अशांती नाही आहे, व्यथेचा ताण वेगळा. ही काही घबराट म्हणजे काळोखातून कसं जाऊ ही नाही आहे, सुचेल कसं काय करू. म्हणतं रंग पाऊस पहिला जणू कानूला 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 कानूला. तसं म्हटलं उषा ते निळूला शब्द कसा आहे, रंग निळूला. अरे छान आहे म्हणे, तळहातावर मोती घेऊन फिरवावा असं गोल आहे. ते चित्रकार आहेत त्याच्यामुळे त्यानं वर्णन केलं, निळा हा अंधार निळूला. आता हे कान धरणं सुद्धा त्यांच्यामुळे काही छान झालं. एकदा एका अंकामध्ये काहीतरी प्रतिकूल माझ्याविषयी लिहिलं गेलं, मी त्यासाठी उत्तर तयार केलं खडमरीत. पण दीदीने सांगितलं, अशा पत्रांना उत्तर देण्यात तुमचा फुलण्याचा आता निर्मितीचा वेळ घालवू नका. अशा लोकांना कर्तृत्वाने उत्तर द्यायचं असतं. हे आजपर्यंत कायम लक्षात ठेवलं. टीकाकार असणारच. आपण जेव्हा बरी वाटचाल करतो ना तेव्हा टीकाकार असतातच. काही चांगलं केलं कोण येणार आहे तिथे, काय असणार आहे आधीच. म्हणजे काही न करणाऱ्या माणसांना एकच करता येतं, ते म्हणजे दुसरं काही चांगलं होऊ न देणं. स्वतः एक झाड लावणार नाही आणि दुसरा लावायला आला, जगणार का ते, फुलणार आहे का ते. फळ आली तर शेजारचे लोक लगेच काढून नाही किंवा उड्या मारतील. अरे काय उमलण्याच्या आधीच निगेटिव्ह. हा म्हणजे करायचंच काही नाही, करायचं काय मग एकच करायचं की दुसऱ्याला करू द्यायचं नाही. म्हणजे ही माणसं नकाराच्या बाबतीत उत्साही असतात दुसऱ्याला खेळण्यात. परंतु मंगेशकरांनी मला एक सकारात्मकता दिली त्यांच्या जगण्यातून, खूप आठवणी आहेत. सर कुठलीही चांगली घटना किंवा चांगला प्रसंग किंवा कुठलीही चांगली गोष्ट नवीन निर्माण होण्याच्यासाठी ती घटना घडणं खूप इम्पॉर्टंट असतं. कुठलीही गोष्ट असू द्या, ती घटना घडल्यानंतर मग ती गोष्ट उमलून येते, फुलून येते.
असाच एक किस्सा महेश कोठारेंच्या सिनेमाच्या निमित्तानं घडलेली गोष्ट म्हणजे ते गाणं असेल, गीत असेल, जे तुमच्याकडे आलं आणि ते अचानकपणे उत्स्फूर्तपणे तुम्ही अगदी अल्पावधीत अल्प काळामध्ये ते तुम्ही बनवलं आणि त्यात महत्वाचा आणि मुख्य टास्क होता तो म्हणजे त्या लईवरती ते गाणं ट्यूनवर गाणं लिहिलं, चालीवर. आधी स्वररचना आणि मग गाणं. बरोबर. काय किस्सा होता, काय सांगाल त्याच्याबद्दल? ते मजेशीर असं होतं की त्यांच्याकडे मी आधी बरीच गाणी लिहिली, लोकप्रिय झाली होती. आणि थरथराट सिनेमाच्या वेळेला महेशजींनी मला सांगितलं की प्रवीण, या चित्रपटात 4 गाणी आहेत, पण 3 गाणी तू लिही यावेळेला आणि 1 गाणं जे आहे ते एका वेगळ्या कवीकडून घ्यायचं आहे. म्हटलं काहीच हरकत नाही. म्हटलं हरकत नाही. मी 3 गाणी लिहिली आणि माझं काम संपलं. 1 महिना सव्वा महिन्याने मला फोन आला अनिल मोले यांचा की नवीन गाणं लिहायचं या. मला काय कळेना. मी म्हटलं गेलो. पण तिथे महेशजी पण होते. म्हटलं काय? पण ते 4थं गाणं पण तूच लिहायचंस. म्हटलं का? आम्ही ट्राय केलं म्हणे त्या कवीकडून, काही कारणानं त्यांना ते नाही आहे जमत. जे पता होतं निर्मिती आहे शेवटी ना. ते काय असं काही कोणी कुस्ती करून शेड्डू ठोकून बसले असं नाही आहे. शेवटी निर्मिती आहे. म्हटलं त्यांनी मेहनत केलेली आहे, तर असं नको वाटायला ना की मी घेतले कोणाचं तरी गाणं. कारण माझा स्वभाव असा आहे की आपल्या एक वेळ गेलं तर चालेल, पण दुसऱ्याचं ओढून नाही घ्यायचं. माझं नाहीच, मला ते जमतच नाही. नाही म्हणे काय हरकत नाही. पण मी त्यांच्या समोरच त्या गीतकाराला फोन केला. म्हटलं असं असं माझ्याकडे गाणं आले, तुम्ही प्रयत्न केला होता, मी लिहिलेलं चालणार आहे ना? असं काय करता, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे. म्हणजे मोठेपणा नाही, स्वप्न आहे तुमचं एक, आणि असं नको ना मी लिहिले. नाही म्हणे लिहा. आणि चाल दिली यांनी. प्रेम गाणं पाहिजे होतं, प्रेमगीत. मी वर्गामध्ये नुकतंच संतांचा वाङ्मय शिकून आलो होतो. इथे प्रेमगीत लिहायचं आणि प्रेमगीत पण खट्याळ शब्द तरुण मुलांचे पाहिजे होते. काव्य किंवा काहीतरी अभिजात कविता वगैरे नव्हे. प्रेम काव्य. पाठलाग करतोय तो तिचा, चिडवतोय, असं आहे. आणि मग चाल दिली त्यांनी. डा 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 डा. तुम्ही ओळखलं गाणं? ओळखलं गाणं? हो, नक्कीच. तर ती चाल दिल्यावर मी लगेच शब्द लिहिले त्याच्यावर खट्याळ असते. आणि अनिलजींना दिले. अनिलजींचे असे डोळे उचलले. त्याचे हार्मोनियम आणि मागे ते लोडावर बसायचे. लोडाला टेकायचे नाहीत, लोडावर बसायचे. आणि इतक्या वेळ श्रम करायचे की ते लोडाची खुर्ची व्हायची. फार मेहनती माणूस, खूप मोठा माणूस. तर गंमत अशी ना की ते पाहिला डोळे चमकले. महेश ते अरे करायचे. महेश काय प्रवीणी लिहिले बघ. आणि त्यांनी सुरूच केलं. चिकी चिकी बुबुम बुम, चिकी चिकी बुबुम बुम, चिकी चिकी बुबुम बुबुम बुम. वाटही धोक्याची तुझ्या माझ्या प्रेमाची झाली कहाणी सुरू. चिकी बुबुम. हे गाणं 25-26 मिनिटात पटकन लिहिलं. आणि इतकं त्यांना आवडलं, खुश. म्हटलं माझी रेकॉर्डिंग केव्हा आहे? केव्हा आहे काय? लगेच निघायचं आत्ता. म्हटलं त्या कवींना 1.5 महिना आणि मला तुम्ही 1.5 दिवस पण नाही दिलात. तू प्रवीण आहेस म्हणे. त्यांच्याच कारणी आम्ही स्टुडिओत गेलो. अर्धा पाऊण तास वाद्यकांची रिहर्सल झाली. आणि थोड्या वेळाने गायला चक्क अमित कुमार, म्हणजे यांचा मुलगा किशोर कुमारांचा, आणि उषाताई आले. आणि त्या गाण्यानी म्हणजे काय म्हणतात त्याला, तरुणांच्या जगात आजही गाणं कुठे कुठे वाजतं. ते 25-30 वर्ष झाली असतील. खूप म्हणजे ती गाणी. आता माझं ही दोस्ती तुटायची नाही, म्हणजे मी लिहिल्यासारखं वाटणार पण नाही रे एवढा कवी आणि कसं काय. पण गंमत काय माहिती का, जसं आपण कपड्याचे रंग निवडतो. आता पण समाजाला बसलोय तर मी हा साधा घातलाय, ट्रिपला जाताना वेगळा असेल, लग्नाला जाताना वेगळा. जसा बाह्य रंग बदलतो तसं कवीला अंतरंग पण बदलावं लागतं गीतकार असलेल्या. त्यामुळे मी कलावंतांना पण सांगेन, नित्य नूतन होण्याची कला, बदलण्याची. तुम्ही भूतकाळात गुंतू नका. आज राजाचं काम असेल तर उद्या भिकाऱ्याचं करावं लागेल. आज दारुड्याचं काम असेल तर उद्या तुम्हाला सात्विक सज्जनाचं करावं लागेल. लेखणीला सुद्धा काम करावं लागतं. अगदी बरोबर. तर गीतकाराची लेखणी म्हणजे एक अभिनयच असतो कवितेचा. आणि त्यामुळे मी असं वेगवेगळ्या प्रकारे ती गाणी लिहिली. आणि त्याबरोबर मी ओघाने सांगेन की नुसतीच ही नाहीत लिहिली,
चिंब भिजलेले सारखं प्रेमगीत लोकांना आवडलं. सगळीच गाणी सपाटलेल्यामधली गाणी वेगळी झाली. पण मला उल्लेख करावा असं वाटतो आज या ठिकाणी देवभूमीत की पंडित अजित कडकडे यांनी गायलेलं दत्ताची पालखी. याने एक माझ्या दृष्टीने एक भक्तिगीतात क्रांती केली. संगीतकार नंदू होनप आणि अजित कडकडे या दोघांना श्रेय आहे. आज जागोजागी या परवाच्या दत्त जयंतीला पण लोकांनी मला क्लिप पाठवली, बँड पासून वाजतायत ती गाणी. आता या मंदिरामध्ये आपण बसलेलो आहोत नवदुर्गेच्या, ते पुजारी म्हणाले की आम्ही भजनच म्हणतो हे गाणं, तुमचं होतं माहितीच नाही मला. म्हटलं माझं होतं माहिती नसलं तरी चालेल, गाणं म्हणताय ना म्हणजे मी आहेच. कितीतरी दत्ताच्या पोथीमध्ये गीत पारंपरिक असं लिहिलेलं असतं. मला एक जण म्हणाल तुमचं गाणं पारंपरिक लिहिलंय. अहो म्हटलं दुःखदायक गोष्ट नाही, आनंददायक आहे. माझं गीत माझ्या समोर जर पारंपरिक वाटत असेल तर याचा अर्थ माझ्या नंतर काही वर्ष उरणार नाही ते. तेव्हा हे दत्तगुरूच लिहून घेतात. कुठल्याही शक्तीला नाव तुम्ही द्या, मंगेश द्या, शांतादुर्गा द्या, एकविरा द्या, जगदंबा द्या, गंडोबा द्या, मी नावात गुंतत नाही, ती ऊर्जा आहे. त्यांनी माझ्याकडनं भक्तिगीताचं काम पुष्कळ केलं. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू किंवा श्रीधर फडक्यांकडे तेजोमय नादब्रह्म आहे. म्हणजे मला एकाच वेळेला कवितेचे अनेक रंग मला व्यक्त करायला मिळाले. कविता आहेत, गाणी आहेत, स्वतःचे कार्यक्रम मी सुरू केले एकट्याचे. सर हे सगळे इतके कार्यक्रम सगळ्या दिग्गज लोकांबरोबर तुमचं काम सुरू असताना तरी सुद्धा तुम्हाला एक सेफ साईड किंवा एक आपली स्वतःच्या कमवण्याची बाजू किंवा कमवण्याचा अंग म्हणून तुम्हाला प्राध्यापक व्हावं असं वाटलं. अध्यापक तुम्ही आहात, ते तुम्ही क्षेत्र सोडलं नाही. इतका सगळा पैसा येत असेल, येत होता, तरी सुद्धा तुम्ही प्राध्यापक म्हणून काम केलं. तर ते का, कशासाठी? नाही, याचं कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की भाषेवर माझं प्रेम आहेच ना. भाषेचा मी विद्यार्थी आहे आणि त्यामुळे भाषेचा विद्यार्थी जो आहे तो जर शिक्षक मुलांपुढे उभा राहिला तर भाषेचे विद्यार्थी तयार होतील. त्यामुळे मी जो कवितांचा आनंद घेतला, आता आपण बाकी बाबांच्या भूमिकेत आहोत, कुसुमाग्रज माझ्या हृदयात आहेत, कवी आहेत, हे उलगडायची संधी मला अध्यापनामुळे मिळाली ना, व्यक्त व्हायची संधी. आणि माझं सगळ्यांना सांगणं या निमित्ताने की पुढे कदाचित तुमच्या कलेचा व्यवसाय झाल्यावर तुमच्याकडे 4 पैसे येतील, उभं राहील, पण त्यासाठी कामासाठी थांबून राहिल्यावर मधली जी पोकळी आहे तेव्हा एक निराशा येते, फ्रस्ट्रेशन येते, नको त्या तडजोडी करावी लागतात. माझा एक व्यवसाय असल्यामुळे कुठल्याही तऱ्हेचं काम मी केलं नाही. मी ही सगळी लोकप्रिय गाणी लिहिताना सवंग रचना नाही केल्या. मी खालच्या दर्जाचं काही माझ्या मनातच नाही आलं की काम जाईल माझं, कधीच नाही. गेलं तर गेलं, खोटं वाटेल. मंदिरात सांगतोय मी की अक्षरशः काही गाणी मी बसलेली सोडलेली होती की मला नाही जमणार आहे. त्या संगीतकाराने मला पुन्हा घेतलं पण नाही, नका घेऊ नाही. कारण शेवटी कसं आहे माझं की तडजोड करताना पण तडजोड नाही करायची. तडजोड ठीक आहे, ती करावीच लागते प्रत्येक क्षेत्रात, पण तडजोड असं नाही करणार, संकोच वाटावी नाही, केली पण नाही मी. त्याच्यामुळे तो अध्यापनाचा व्यवसाय. आणि मजा आहे रे, वर्गामध्ये गेलं की आम्ही राजे. अरे 120 मुलं वाट पाहत आहेत प्रवीण सरांची, टाळ्यांचा गजर होतोय. बेल झालेली मला ऐकू येत नाही आणि मुलं पण सांगत नाही सर वेळ झाली. अरे सांगितलं का नाही, मागे शिक्षक उभे आहेत. म्हणजे मागे उभे नाहीत, ते वर्गात येऊन बसलेले. आपल्या बाहेरचे शिक्षक माझ्या वर्गात येऊन असं झालेलं आहे. तेव्हा ठाण्याच्या ज्ञानसाधना महाविद्यालयात मी अध्यापन केलं, जवळजवळ 32 वर्ष केलं. त्याच्या आधी मी नाईट स्कूलला शिकवलं, त्याच्या आधी मी जिथे शिकवलं तिकडे शिकवलं. म्हणजे मी 40 वर्ष जवळजवळ अध्यापन केलं आणि अत्यंत आनंद घेतला मी या व्यवसायाचा. त्यामुळे मला उत्तम लायब्ररी मिळाल्या, आनंद मिळाला. आणि काही वेळेला तर काही गाणीनं मी ऑफ तासाला किंवा कॅन्टीनमध्ये मुलांना ऐकवायचो, हे चालेल का, हे आवडेल का, सर हे छान आहे, मजा यायची. म्हणजे एका मुलाला मी विचारलं सहज, आमची मैत्री असायची की अरे गिरीश काय रे अर्थ आहे त्या मेरी जा सुक्कू सुक्कू, ते हिंदी गाणं आहे शम्मी कपूरचं, सुक्कू सुक्कू किती निरर्थक लिहिलंय, याचा अर्थ काय? तो म्हणाला याचा अर्थ मी सांगतो. म्हटलं काय? तो म्हणाला चिकी चिकी बूम बूम. म्हणजे त्यांनी माझे शब्द माझ्या गळ्यात टाकले. तर असं एन्जॉय केलं आम्ही, आनंद घेतला. आणि आजही ते सगळे विद्यार्थी आता 50शीत आहेत, त्यांचे लग्न झालेत, त्यांची मुलं ही त्यांच्या एवढं जेव्हा ते मला भेटले होते तेवढी झालेली आहेत. म्हणजे विद्यार्थी मला भेटले त्या वयाचे त्यांचे विद्यार्थी मुलं आहेत. हा प्रवास सुरू आहे. कुटुंब माझं वाढतंय. माझं कुटुंब फक्त माझं नातं किंवा मुलं, पत्नी, बहीण, भाऊ एवढा पुरता नाही, तर विद्यार्थी
शेकडो रसिक, माझी अनेक पुस्तकं, मित्रपरिवार. मित्रपरिवार, तुमच्यासारखे संवादक. बरोबर. छान. आता आपण किती आनंद घेतला. तुम्ही पण या निमित्ताने गप्पा मारल्यात, बोललात, खुलवलं, इतरांपेक्षा वेगळे प्रश्न विचारलेत, चांगली चित्रणाला जागा शोधलीत, तुमच्या वाहिनीने एक संधी दिली. छान. पूर्वी पण एकदा मी तुमच्याकडे वेगळ्या संदर्भात बोललो. तुम्हाला कार्यक्रमाच्या समारोपाकडे जायचंय, पण मला आणखीन भरपूर प्रश्न आहेत. मराठी भाषेच्या समृद्धीसाठी तुम्ही खूप मोलाचं योगदान दिलं. ललित साहित्यापासून कविता असतील, नाटक असेल, कथा असतील, इतक्या सगळं तुम्ही विपुल अशा प्रकारचं साहित्य तुम्ही मराठी रसिकांसाठी दिलं, मराठी वाचकांसाठी दिलं. मराठी भाषेच्या संदर्भात मला तुम्हाला प्रश्न आहे. आपण ज्या वेळेला कर्नाटकात जातो किंवा कुठल्याही दक्षिणेतल्या कुठल्याही राज्यात जातो, जिल्ह्यात जातो, त्यावेळेला आपल्याला ती भाषा येणं गरजेचंच असतं, गरजेचं वाटतं, कारण आपलं काम अडतं. जर आपल्याला कन्नड येत नसेल तर आपण अडून राहतो, तमिळ येत नसेल तर आपण अडून राहतो, आपल्याला मल्याळम येत नसेल तर आपण अडून राहतो. पण महाराष्ट्रात तसं नाही आहे. तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्ही हिंदीमध्ये बोलता, पण उत्तरेत सुद्धा तसं नाही आहे. तुम्हाला हिंदी, आपण अनेक गाणी ऐकली आहेत, आपण सिनेमा पाहिला, त्यामुळे आपण हिंदी बोलू शकतो. पण मराठी प्रांतामध्ये, महाराष्ट्रामध्ये तसं का? ही काय सिच्युएशन आहे? कशा पद्धतीनं तुम्ही आम्हाला सोपं करून सांगाल? आपलं तिकडे काम अडतं आणि पण महाराष्ट्रात काम अडत नाही. काय झालंय की अतिसहिष्णुता, किंवा गोव्याच्या बाबतीतही आपण म्हणूया की गोव्यामध्ये कोकणी भरपूर बोलली जाते, भरपूर प्रमाणात वाचली जाते, पण उत्तम वाङ्मय दिलंय, उत्तम वाङ्मय दिलंय, साहित्य अकादमीचे अनेक त्याच्यामध्ये आहेत. बरोबर. उलट मराठी आणि कोकणी दोन्ही समृद्ध आहे. बरोबर. मला इतकं म्हणजे भारतीय साहित्य समृद्ध करण्यामध्ये कोकणी बरोबर मराठी, मराठी बरोबर कोकणी हा प्रीती संगमच आहे. बरोबर. हातात हात घालून आहेत, कळतच नाहीये. बरोबर. म्हणजे बोरकरांच्या कितीतरी कवितेमध्ये शब्द जे आहेत ना, असे किती पायन जाण्यासारखे शब्द आहेत, भिरीसारखे शब्द आहेत, ते तिथून आलेले संस्कृती संगम आहे. बरोबर. फार मजा आहे गोमंतक म्हणजे. तर बरोबर. काय म्हणायचं मी तुम्हाला, काय तर आपलं काम अडून राहतं. आपल्याला इथे दुसऱ्या कुठल्या भाषेमध्ये बोललं तर चालतं, पण आपल्याला दक्षिणेमध्ये नाही, आपल्याला त्यांच्या भाषेमध्ये किंवा काहीतरी आपल्याला आडकाठी येते, आपल्याला थांबावं लागतं त्यांच्यासाठी. पण इथे ती गोष्ट होत नाही. आपल्याला, तुला कोकणी येत नाहीये, तुला मराठी येत नाहीये, ठीक आहे, मग तू कुठल्याही भाषेत बोलून तो संवाद सुरू राहतो. तर काय आहे माहिती का, मुळात की निकड निर्माण होणं संवादाची. सगळ्याच भाषांवर आपण प्रेम करतो, आणि कोकणी काय, मराठी काय, या सगळ्या भाषा इतर भाषांवर प्रेम करायला शिकवतात आपल्याला. सर्व समावेशक आहे. पण गंमत कशी आहे माहिती आहे का, की 2 दिवसासाठी आलेल्या एखाद्या मित्रांनी मी आता घरातून जाणारच नाही, तुम्हीच जा बाहेर, असं म्हटल्यानंतर आपण किती सहन करावं, याच्या काही मर्यादा असतात. जर तुम्ही अमर्याद तसे राहिला तर याचा अर्थ तुम्ही दुबळे आहात. आणि हा निसर्गाचा नियम आहे की निसर्गात काय, सगळीकडे काय, जो दुर्बळ आहे तो जगू नाही शकत. तेव्हा तुम्हाला बलिष्ठ व्हावंच लागतं. आपल्याकडे संस्कृतमध्ये वचन आहे की देव दुर्बल घातका, दुर्बळाचा देव विनाश करतो. भाषेच्या बाबतीत तेच आहे की तुम्ही सबळ व्हावं लागतं. तुम्ही सगळ्यांवर प्रेम करा, पण तुम्ही सबळ असलं पाहिजे, तुम्ही अहिंसकच असलं पाहिजे. परंतु आक्रमण जर कोणी केलं तर तुम्ही ते परतवण्याची तुमच्या क्षमता पाहिजे. तुम्ही करू नका आक्रमण, पण कुणाचं होत असेल, वा छान करा आक्रमण, हा काही सद्गुण नाहीये ना. आपल्याकडे अतिसहिष्णुतेचा अतिरेक झालाय, आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीचं राजकारण करायचं, लोकांना त्या समस्येत झुलवत ठेवायचं, आणि ते झुलवत करता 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 पटकन आपला काहीतरी लौकिक स्वार्थ साधून घ्यायचा. ही जी अत्यंत म्हणजे काय म्हणूया त्याला की संतापजनक वृत्ती, ही जी सगळ्या मंडळींनी लावलेली आहे, फार नुकसान करतात ती माणसं. असं समाजाला समस्या ठेवून स्वतःची तुंबडी भरणं हा माझ्या मते एक राष्ट्रद्रोहच आहे. आणि त्यामुळे मराठी भाषा असेल, कोकणी भाषा असेल, किंवा कुठल्याही भाषा आहेत, म्हणून तुम्ही ज्या भाषांचं वर्णन केलं, मी त्यांच्या त्या वाटण्याला दोष देत नाही. बरोबर. स्वाभिमान आहे त्यांचा तो असा, आणि त्यांना दोषही देत नाही. आणि ते बाकी काही नाही, आपल्याला उत्तम स्वागत करतात, प्रेम करतात. आहे आहोत त्या आरत्यावर आपण प्रेम करतो, कारण भाषा इथून तिथून आनंद देणारी आहे. आपण उद्या लॅटिनला गेलो तर तिकडे प्रेम करू, फ्रेंचवर तिथे प्रेम करू, आपण काही त्या ठिकाणी करू, पण ते लोक त्यांची भाषा सोडत नाही. आपण काय करतो माहिती का, की त्यांच्यावर प्रेम करताना आपण स्वतःवरचं प्रेम विसरतो. तर मला वाटतं की
या सगळ्यांतून चांगले शब्द लयाला चाललेत, म्हणी आणि वाक्प्रचार निघून चालले आहेत. पूर्वजांनी आपल्याला जे देणं दिलं लेणं दिलं भाषेचं ते जात चाललंय. आणि इतका अतिरेक झालाय विश्वभाषेचा की मराठी शाळा बंद पडत आहेत. आता SMS ची जी लिपी आलेली आहे त्याच्यातून आपण इंग्रजीत मराठी लिहितो. म्हणजे मराठी लिहायचं असेल तर MARATHI असं लिहिणार. हे आपलं म्हणजे इंग्रजीतून मराठी लिहायची सवय आपल्याला लागली. देवनागरीतूनच लिहिलं पाहिजे म्हणजे ही सवय लागली. तर ही जी निकड विश्वभाषेने केली, तेव्हा विश्वभाषेमध्ये किंवा इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा उत्तम साहित्य आहे. साहित्य म्हणून वाचा, प्रेम करा. शॉनची नाटकं बघा, शेक्सपियरवर प्रेम करा, वर्ड्सवर्थवर प्रेम करा. पण हे करताना आपले कवी केशवसूत, आपले भा. रा. तांबे, आपले बोरकर, आपले कुसुमाग्रज, आपले नारायण सुर्वे ही माणसं आपल्याला माहिती नकोत का? काय उपयोग आहे? हा वेगळा खजिना आहे. सर, राजकारणाचा एक थोडासा विषय आला बोलता बोलता, म्हणून एक प्रश्न. ज्या प्रकारे आताच्या पिढीला समोर आणलं पाहिजे, ज्या काही स्वायत्त संस्था असतात किंवा ज्या काही मराठी भाषेच्या वृद्धीसाठी किंवा कोकणी भाषेच्या वृद्धीसाठी समृद्धीसाठी ज्या संस्था असतात, त्यांनी ते काम केलं पाहिजे की जी नवीन पिढी आहे तिला समोर आणलं पाहिजे, त्यांना क्रिएट केलं पाहिजे, तयार केलं पाहिजे पुढच्या घडामोडींसाठी, पुढच्या कार्यक्रमांसाठी. पहिली गोष्ट म्हणजे हे राजकारण जे ते होत नाही, नवीन पिढीला संधी दिली जात नाही. दुसरं म्हणजे तुम्ही ज्या प्रदेशातून येता, ज्या राज्यातून येतात, तिकडे खूप मोठ्या प्रमाणात ते राजकारण चालू आहे फोडाफोडीचं. महाराष्ट्रातील मुंबईचं जे सत्ता संघर्ष असेल, ज्या ठाण्यातून तुम्ही येता तिथले राजकारणी असतील, हे सगळे संदर्भ. आणि तुमचं स्वतःचं देखील, तुमच्या स्वतःबरोबर घडलेलं एक राजकारण म्हणजे साहित्य अकादमीची निवडणुकीच्या संदर्भामध्ये. कशा पद्धतीनं ह्या गोष्टी सोप्या पद्धतीनं करून सांगाल की पहिली गोष्ट म्हणजे नवीन कार्यकर्ते, नवीन पिढी तयार झाली पाहिजे. काय आहे की एक कार्यकर्ता वृद्ध होऊन संपेपर्यंत एक अख्खीच्या अख्खी पिढी संपून जाते अक्षरशः. म्हणजे तो दुर्बळ होईपर्यंत जे तरुण आहेत ते दुर्बळ होण्याच्या वाटेवर आलेले असतात. तर त्यामुळे मला असं वाटतं की हे एक मनाचं मोठेपण निर्माण व्हायला एक संस्कार लागतात. शेवटी कसं असतं की आपणच वर्षानुवर्ष अध्यक्षपद म्हणून त्याच्यावरतीच राहायचं, परत सरचिटणीस व्हायचं, परत हे व्हायचं ते व्हायचं. काय मी म्हटलं ना की आपल्या घरामध्ये सुद्धा एक कविवर्य दभा जांभळकरांची छान कविता आहे. ती कविता पाठण्याचा अर्थ आहे की आपल्या हातातली जी गणपतीची मूर्ती आहे, माझ्या घरात हातात गणपतीची मूर्ती आहे, पण ती मी किती वर्ष पेलू शकेन? ती उचलून द्यायला मला बळ लागेल. मी केव्हा तरी माझ्या मुलाच्या हातात दिली पाहिजे, तर तो त्याच्या मुलाच्या हातात देईल, तो त्याच्या मुलाच्या हातात. ही परंपरा चालू राहील. ती जर नाहीच गेली तर ती मूर्ती भंगेल ना. अलीकडे या सगळ्या चळवळी संपतायत. याचं कारण असं की अशी जी मंडळी आहेत ती अत्यंत काय म्हणतात तर त्याला आत्मलुब्ध आहेत. नार्सिसस सारखी ती स्वतःच्या प्रेमात आहेत. नार्सिसस जसं स्वतःच्या रूपाच्या प्रेमात पडला आणि त्या पाण्यामध्ये बघूनच तो संपला, त्याप्रमाणे की आपलं पद मोठं करायचं असेल तर आपल्याला दुसऱ्याला मोठं करायला शिकलं पाहिजे आपण. ही म्हणजे मजा आहे ना ती, की मी कविता करतो, दुसरा जगाला कविता असेल तर मी जर त्याला प्रोत्साहन दिलं नाही तर नवीन परंपरा निर्माण कशी होणार? मग मला माझ्या कवितेने शिकवलं काय? एकेकाळच्या राजकारणामध्ये जी मंडळी आम्ही पाहिली, सर्व पक्षीय राजकारणी, तो काय माझ्या चिंतनाचा आणि अभिव्यक्तीचा विषय नाही आहे, परंतु सगळ्या पक्षातली त्यांचं एक नक्की होतं की या राज्यावर आणि राष्ट्रावर प्रेम होतं. एक नक्की होतं. मतभेद असतील पण मूळ प्रेम देश, सगळ्यांचा देश. आज मला शंका अशी काय करायला वाटते की अरे की काय म्हणतात की त्याला या सगळ्या राजकारणामध्ये पिढी निसटली तरी चालेल, भाषा निसटली तरी चालेल, पर्यावरणाचा ऱ्हास झाला तरी चालेल, मी शेवटी किती टिकणार होता? पण मला एक कळतच नाही. या माध्यमात मला सांगायचं परिपक्वता नको का? मला एक भाकरी आवडते, फार तर भूक लागली मी 2 खाईन मी, पण मी 200 जमवायचे आणि 198 नंतर आंबून फेकून द्यायला लागायचे. ती संपत्ती किती जमवणार? ही परिपक्वता आहे की नाही? आज माझं जे वय, मी जगणार किती आहे? आज माझं 60 वर्ष चालू असेल, 65 चालू असेल की अजून 65 वर्ष मी जगणार आहे का? किती मला माहिती नाही. थोड्या वेळ जाईन का आणखीन पुढे मला माहिती नाहीये. पण मला ही परिपक्वता पाहिजे ना, की आता या किल्ल्या कोणाच्या तरी ताब्यात दिल्या तर पुढे जाईल. आपल्याला आपलं हे सगळं प्रवाही व्हावं असं वाटतच नाही. मी जर ती वाहणारी नदी कुंपण घालून माझ्या पुरताच थांबवली तर ते डबकं होईल, संपेल. ते ही परिपक्वताच नाही, ते कुठेच नाही आहे.
आणि शेवटी राजकारणातली काय किंवा साहित्यातली काय किंवा ही माणसं काही आकाशातून कुठल्या काही एलियन सारखी आलेली नाही आहेत असं काहीतरी घेऊन आपल्याच म्हणून तयार झालेत, आपल्याच मधली आहेत. त्यामुळे माझ्या बाबतीत ज्या वेळेला असं तऱ्हेचं काही घडलं त्या वेळेला अर्थातच सामान्य माणूस म्हणून मला क्षणभर वाईट वाटलं की का आपण तर कोणाचंच असं काही केलं नाही असं का वाटतं. पण दुसऱ्या दिवशी असं वाटतं की दुसऱ्या वेळेला हा मानवी स्वभाव आहे. तेव्हा फॉरगेट अँड फॉरगिव्ह निर्मिती करणाऱ्या माणसांनी या विनाशी वृत्तीत किती गुंतायचं. माझ्या नव्या कविता वाट पाहतात, माझं नवं लेखन वाट पाहतं. आज गोमंतकात असेल, काल कर्नाटकात होतो, उद्या पंढरपुरात आहे मी. तिथले प्रेक्षक माझी वाट पाहत आहेत. मग ते वाट पाहणाऱ्या लोकांना मी चांगलं द्यायचं का यांच्यामध्ये गुंतायचं. त्यामुळे मला प्रवाही राहणं. संत विनोबा भावेने म्हटलं एके ठिकाणी, मी नित्य वाहतो आहे, नदी माझा आदर्श आहे. नदी गाळ टाकून जाते आणि पुढे जाते समुद्राकडे. मी ते मानतो. मी भगवद्गीता झाडाला मानतो, मी नदीला मानतो की झाड सावलीत घेताना विचार नाही करत प्राणी आहे का कोण आहे काय. साहित्याने पण सावलीत घेतलं पाहिजे. आता मंडळी करतात की करत नाही, कोणाच्या हातात काय आहे ते आपल्या हातात नाही. पण माझ्या मात्र दृष्टीने मी वेळ त्याच्यात घालवत नाही. सगळं मला कळत असतं, मी जाणून ते घेतो, मी उत्तरही देऊ शकतो, मी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज पण बऱ्याच देऊ शकतो. पण मी लिंकिंग न्यूज निर्माण करणारा लेखक आहे. मला जोडायचं आहे, मला नाही तोडायचं, मला नाही तोडायचं. मला काहीतरी द्यायचं, घरं जोडायचे आहेत, मनं जोडायचे आहेत. निराश असेल तर कोणी त्याला आनंद द्यायचा आहे, हे मला करायचं आहे. उपेक्षितांना हात द्यायचा आहे. माझे मित्र सगळ्या प्रकारचे आहेत हे मी मानतो आणि मी ते करण्याचा प्रयत्न करतो. बरोबर. सर, तुम्ही काल परवापर्यंत कर्नाटकात होतात, आज या साहित्य संमेलनासाठी अध्यक्ष म्हणून आज गोव्यात आहात, उद्या अजून कुठे असणार आहात, पंढरपूरमध्ये तुमचा कार्यक्रम. इतकं व्यस्त शेड्यूल असताना देखील तुम्ही आजच्या कार्यक्रमातून वेळ काढून आम्हाला बातचीत करण्यासाठी आणि दिलखुलास बातचीत करण्यासाठी वेळ दिलात. त्याबद्दल प्रुडंट आणि समस्त गोमंतकियांच्या तर्फे मी तुमचा खूप खूप ऋणी आहे, खूप खूप आभार मानतो आणि तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ऋषिकेश, माझी पण फार इच्छा होती की प्रुडंटच्या सगळ्या प्रेक्षकांची गप्पा मारणं आणि बोलणं. कारण मागच्याही कार्यक्रमाला तरी खूप दाद दिली होती आणि पुन्हा पुन्हा ऐकणारे माध्यम सशक्त आहे. आणि तुमची जी वाहिनी आहे त्या वाहिनीचं मला वैशिष्ट्य वाटतं, जेव्हा जेव्हा तुम्ही मला काही गोष्टी पाठवता तेव्हा, की लोकांना जे आवडतं ते तुम्ही देताच, पण काय आवडायला हवं ते पण तुम्ही कसदार देता. आणि त्या सगळ्या त्यांच्या प्रयत्नात तुमचे संपादक, तुमचे सगळे मुख्य निर्माते, टीम, त्यांनी माझ्या नावाला होकार दिला. आणि शेकोटी संमेलनाच्या निमित्ताने मी आलो, पण तुमच्या निमित्ताने संमेलन अजून काही माझ्या गप्पांतून पुढे सुरू राहील आणि नंतरही कितीतरी वेळेस राहील. मला खूप बरं वाटलं. मी आभार मानतो. तुमच्यासारखा एक तरुण पत्रकार, एक चांगला कलावंत वाचक, आज तुमचा सहवास मला मिळाला. तर माझ्या या सगळ्या बोलण्याचा समारोप मी माझ्या कवितेच्या 2 ओळींनी करतो. नक्कीच. आणि पुन्हा आभार मानतो मी. पहा, कशी अवचित झाली दिवे लागणं घरात, कशी अवचित झाली दिवे लागणं घरात, काळोखाच्या गाभाऱ्यात कवितेची फुलं वात. आता दिगंताचा उद्गार या नावाचं एक निवडक कवितांचं पुस्तक आता प्रसिद्ध झालंय. सुरेश एजन्सी नावाच्या एका पुण्याच्या प्रकाशन संस्थेने ते काढलंय आणि सगळ्या माझ्या महत्त्वाच्या निवडलेल्या कविता आहेत. त्यातली ही महत्त्वाची कविता आहे. प्रकाशले आत काही उजळले अविनाशी, प्रकाशले आत काही उजळले अवकाशी, काही गवसले तेथे जाणवले अविनाशी. भर उन्हात नाहतो पारदर्शी चांदव्यात. कवितेमुळे काय होतं, भर उन्हात नाहतो पारदर्शी चांदव्यात, काळोखाच्या गाभाऱ्यात कवितेची फुलं वात. काळोखाच्या गाभाऱ्यात कवितेची फुलं वात. धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद या कवितेबद्दल आणि बातचीतबद्दल. खूप खूप धन्यवाद. प्रुडंटचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. काही सूचना असतील तर त्या देखील कळवा आणि बघत रहा गोवन वार्ता लाईव्ह प्रुडंट. धन्यवाद.